शाळेतील मुलांसाठी जे रिक्षा आणि व्हॅन वर्दीसाठी कामे करतात त्यांच्या विरोधात न्यायालयाने ती वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेतलाय. ज्यांच्या गाडीचे नियमानुसार चाचणी केली जाईल ज्या चालकाला परवाना असेल त्यांनाच शाळेतील मुलांना वाहतूक सेवा देण्यास ग्राह्य धरले जाईल असे न्यायालयाने जाहीर केलंय. ज्या रिक्षा चालकाकडे विद्यार्थी वाहतुकीचा परवाना असेल तोच चालक शाळांमध्ये वर्दीची कामे करू शकेल असे नियम न्यायालयाने करण्याचे ठरवले आहे. प्रत्येक शाळेमध्ये त्याची स्वतःची चाचणी तसेच RTOचा परवाना असणारी बस असावी याचा प्रत्येक मुलांना सुरक्षिततेसाठी फायदाच होईल असे न्यायालयाचे म्हणणे आहे. पण काही शाळांमध्ये ह्या सूचनेबद्दल विचार केला जात आहे कारण कित्येक वर्ष एकाच शाळेत काम करणारे ड्रायव्हर काका मुलांना हवे असतात. याचा विचार सर्व शाळांनी वैयक्तिक स्तरावर करतील असे काही शाळेतील पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. सध्या जे न्यायालयाने रिक्षा वाहतूक वगैरे बंद करा असं जे एक धोरण अवलंबायचं ठरवलं आहे त्याच्यावर अजून निर्णय मला वाटतं आलेला नाही आहे. परंतु आत्ता आमच्या शाळेमध्ये जी सिस्टीम आहे ती शाळेच्या स्कूल बसेस आहेत ज्याच्यामध्ये परिवहन समितीचे शिक्षक तिथले पदाधिकारी हे त्याच्यामध्ये आहेत आणि सक्सेसफुली या बसेस रन होतात. बऱ्याच मुली शाळेत ये जा करतात पण काही विद्यार्थी वर्ग असा आहे की जो नियमितपणे व्हॅन आणि ऑटो रिक्षामधनं येतो. आता हे जे व्हॅनवाले आहेत हे वर्षानुवर्ष इथे या शाळांच्या मुलींची नेआण करत आहेत आणि एक जबाबदार घटक आहेत. म्हणजे मला अभिमान वाटतो की आजपर्यंत आमच्या शाळेमध्ये कुठलीही घटना वेगळी घडलेली नाही आहे. बसमध्येही नाही आणि या व्हॅन रिक्षांच्या संदर्भातही नाही. तर माझं म्हणणं असं आहे की न्यायालयाने जर हे धोरण बंद करायचं स्वीकारलं तर फक्त एवढंच करून थांबू नये तर त्याला पर्याय शोधावा. कारण ह्याच्यामध्ये पालकांच्या अडचणी आहेत. जर तुम्ही स्कूल बसची सक्ती केली तर काही भाग पुण्यातले असे आहेत की जिथे बसेस जाऊ शकत नाही आहेत कारण शाळांमध्ये येणारे विद्यार्थी हे वेगवेगळ्या आर्थिक स्तरातले आणि वेगवेगळ्या भागातले शहरातले असतात. त्यामुळे पालकांच्या अडचणींचा पण यांनी विचार करावा.